स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मूरीश्वर सिद्धिदं बल्लाळस्तु विनायकस्तु महडे चिंतामणि सेवरे लील्याद्रौ गिरिजात्मजो सुवरदो विघ्नेश्वरश्चोधरे ग्रामे रांझणसंस्थितो गणपति कुर्यात् सदा मंगलम् गणपती बाप्पा. कारण आपण सगळे एकत्र आहोत हीच तर खरी वाट आहे आनंदाची. असो, आजचा हा दिवस म्हणजे माय बोलीचा वाढदिवस तिसरा. असाच 25वा पण येवो हीच इच्छा. आणि आजचा हा कार्यक्रम खरं तर कुठेही प्लॅन नव्हता. 12 दिवसांपूर्वी शशीचा अचानक फोन आला, प्रगती प्रोग्राम करूया. झालं आणि प्रत्येकाने अक्षरशः उड्या मारत सहभाग घेतला. त्या सगळ्यांचे आधीच आभार मानते. कार्यक्रमात सहभागी झालेल्या श्रोत्यांचे आहेतच, पण जे जे कलाकार सामील झाले त्या सगळ्यांचे खरंच मनापासून आभार. आणि शशीच्या दुर्दम्य इच्छाशक्तीचे खूप खूप धन्यवाद. प्रभु तू दयाळु कृपावंत दाता, प्रभु तू दयाळु कृपावंत दाता, दया मागतो रे तुझी मी अनंता, प्रभु तू दयाळु कृपावंत दाता, प्रभु तू जगविण्यास देहा दिली एक रोटी, जगविण्यास देहा दिली एक रोटी, नमस्कार माझे तुला कोटी कोटी, वासना कशाची नसे अन्य चित्ता, वासना कशाची नसे अन्न चित्ता, दया मागतो रे तुझी मी अनंता, प्रभु तू दयाळु. तुझ्या पावलाशी लाभता निवारा, तुझ्या पावलाशी लाभता निवारा, निघे क्षीण सारा मिळे प्रेम धारा, सर्व नष्ट होती मनातील चिंता, सर्व नष्ट होती मनातील चिंता, दया मागतो रे तुझी मी अनंता, प्रभु तू दयाळु. ज्ञान काय ठावे मला पामराला, ज्ञान काय ठावे
भाव भोळा तुझे नाम ओठी नको वेद गीता तुझे नाम ओठी नको वेद गीता दया मागतो रे तुझी मी अनंता प्रभु तू दयाळू कृपावंत दाता प्रभु तू दयाळू. वा, अप्रतिम. कैला एकदम माहोल बदलून गेला आणि खूप सुंदर. साऊंडचे आभार. खूप सुंदर साऊंड लागलाय. पुढचे गाणं सादर करण्यासाठी दीपश्रीला बोलावते. वा दीपश्री, खूपच छान. या सुखानो या. खरंच आहे, सुखाना आमंत्रण द्यायला प्रत्येकालाच आवडेल. त्या अनुषंगाने आणि पुढल्या गाण्याच्या साधारण प्रस्तावनेसाठी अर्थातच नेटवरून मिळालेल्या खाद्यापैकी एक छोटीशी कविता, अशी मध्ये मध्ये एखाद दुसरी कविता मी सादर करणार आहे. आवडतं मला तुझं डोळ्यातून बोलणं, बोलताना एकटक माझ्याकडे पाहणं. आवडतं मला तुझं ते गालात हसणं, हसताना खडीचं अचानक दिसणं. आवडतं मला तुझं ते वायफळ बोलणं,
टाळी करता स्वतःच हात पुढे करणं. आवडतं मला तुझं ते खोटं खोटं रागावणं. रागावल्यासारखी जाणीव करून देणं. आवडतं मला तुझं ते अल्लड वागणं. प्रसंगी मात्र चेहऱ्यावर शहाणपण आणणं. आवडतं मला सतत तुझ्यात गुंतणं. गुंतताच स्वतःला हरवून जाणं. आवडतेस तू आणि सारं तुझ्याशी जुळलेलं, जे मात्र तुझ्या मनाला कधीच न कळलेलं. किती सुंदर प्रेम आहे, किती छान भावना आहे. पुढलं गाणं, त्या गाण्यासाठी बोलावते आहे अपर्णा आणि राजन ह्या दोघांना. गाणं आहे, गीत आहे गुरु ठाकूर यांचं, संगीत अजय अतुल, म्हणजे संगीत सुंदर असणारच. हे गाणं निवेदन लिहिण्यासाठी म्हणा किंवा राजन नाही, मंगेश. सॉरी थांबायचं नाही हो, अशी चूक होणार कधी कधी. बिलकुल नाही थांबायचं, उलट पुढे येऊन सांगायचं की अहो राजन नाही, माझं नाव घ्या म्हणून. नाही थँक्यू. हे गाणं मी प्रथमच ऐकलं आणि पाहिलंही. गाण्यात जे देवालय आहे तो सारा परिसर पाहताना खूप खूप प्रसन्न वाटतं. बाकी मी गाणं असं पाहिलं नव्हतं हे कधी, आणि मला माहितीच नव्हतं कारण हे मुळात गाणं. पण गाणं खूप सुंदर आहे. पण ते गाणं पाहताना थोडंसं काय जाणवलं तर हल्ली ते प्री वेडिंग शूट करतात ना, तसं काहीसं वाटतं बघताना ते. पण गाण्याचे शब्द अतिशय सुंदर आहेत. ऐकूया योगिता गोडबोले, ऋषिकेश रानडे यांच्या सुरेल सुरातलं हे गाणं आपल्यासमोर सादर करता आहेत स्वर्ग हा नवा. साजणी या खुळ्या क्षणी वेड लावतो जीवा तुझाच गोडवा. स्वर्ग हा नवा. तुझे ऐकना प्रेम गीत छेडितो पुरात पारवा. ऐक साजणी या खुळ्या क्षणी वेड लावतो जीवा तुझाच गोडवा. स्वर्ग हा नवा. बघुनी आपुले घर स्वप्नातले सजणी झुलले तन मन नाचले. ला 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 साथ ही जणू
जणू तुझी उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथ ही तुझी जणू उन्हात चांदवा. स्वर्ग हा नवा. खूप खूप सुंदर गाणं. मी हरवून गेले होते त्यामुळे मला संपलेलं लक्षातच नाही आलं. खूप छान झालं गाणं. यानंतरच्या गाण्यासाठी सुधीरजींना आमंत्रित करते. सुधीरजींना मी प्रथमच रिहर्सलला ऐकलं, पण का कोणाच ठाऊक त्यांचा आवाज ऐकताना मला कुठेतरी ना बाबूजींची आठवण येते. खूप छान गातात ते. गाणंही खूप सुंदर आहे. सहज सुंदर काव्य, शब्दांचे जादूगार कवी सुरेश भट आणि त्या शब्दांना साजेसा तरल आवाज. गाणं ऐकताना खरंच वाटतं मजलाच हाय माझे जपतान भान आले. अप्रतिम गाणं. आताच अमृताची बरसून रात गेली. ऐकूया. अमृताची बरसून रात गेली. आताच अमृताची बरसून रात गेली. आताच अंग माझे, आताच अंग माझे विझवून रात गेली. आताच अमृताची बरसून रात गेली. हाय माझे जपतान भान आले. मजलाच हाय माझे जपतान भान आले. जपतान भान आले. मजलाच ऐन वेळी उधळून रात गेली. आताच अंग माझे, आताच अंग माझे विझवून रात गेली. आताच अमृताची बरसून रात गेली. गगनात मंद तारे उरले जरा जरा से. गगनात मंद तारे, गगनात मंद तारे. हलकेच पूस माझी बदलून रात गेली. आताच अंग माझे, आताच अंग माझे विझवून रात
आताच अमृताची बरसून रात गेली. सुगंध गेली दुलगी समोगऱ्याचा, अजूनी सुगंध गेली दुलगी समोगऱ्याचा, दुलगी समोगऱ्याचा. गजरा कसा फुलांचा विसरून रात गेली. आताच अंग माझे, आताच अंग माझे विझवून रात गेली. आताच अमृताची बरसून रात गेली. आताच अमृताची बरसून रात गेली. आताच अमृताची बरसून रात गेली. अप्रतिम अप्रतिम, खूप सुंदर झालं. नमस्कार. पुढचं गाणं प्रगती आणि सुनीलचं आहे म्हणून मी उभा राहिलो. पार्ल्यात एक पद्धत आहे असं म्हणायची की लाभले सौभाग्य आम्हा, पार्ल्यात राहतो आम्ही. आणि त्या अनेक अंशी खरं आहे, बऱ्याच चांगल्या गोष्टी आहेत. पण पार्ला ईस्ट आणि विशेषतः सुभाष रोड याला बरीच वर्ष एक प्रॉब्लेम होता, तो होता पाण्याचा. पाणी कमी यायचं. तर तसंच कमी पाणी घेऊन प्रगती आणि सुनील येत आहेत, पण त्याला तुमची हरकत नसेल असं मी समजतो. प्रीतीचं झुळं झुळं पाणी दोघे गाणार आहेत. क्या बात आहे, सुंदर. सरला येवलेकर आणि मोहन गोखले यांच्यावरती चित्रित झालेलं गाणं. हे उत्स्फूर्त निवेदन, हे मला नाही जमत. खूप सुंदर. तुझा बंदा चल प्रेमाचा रंगू दे विडा प्रीतीचा झुळ झुळ पाणी
हाच आहे. पुढील गाण्यासाठी श्वेताला बोलावते आहे. मंडळी, मराठी गाणी म्हटलं तर खरं तर म्हणजे मी मराठी असून मीही रोज मराठी गाणी ऐकते असं नाही आहे. पण ही जी जुनी गाणी आता आवडतं ना, व्हेरी गुड, थँक्यू. बघा, ही हिंदी कार्यक्रमाला आवर्जून असते, प्रत्येक कार्यक्रमात मस्त नाचून सगळ्यांना आनंदित करते आणि तशीच आज ती मराठी गाण्यांना आली आहे. खरंच ही पण सुनीलजी, तुम्ही सुद्धा जे जे म्हणजे मराठी नसून मराठी गाण्यांसाठी आलेत त्या सगळ्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. खूप छान. पुढल्या गाण्याला बोलूया. रोज ऐकलं तरी मन तृप्त होत नाही, किती तो लाडीक आवाज आशाताईंचा. रोजची संध्याकाळ ह्याच गाण्याला समर्पित व्हावी असं वाटतं. ऐकून मन धुंद आणि टवटवीत होतं. त्या स्वरांबरोबरच असंच हरवून जावंसं वाटतं. कोणतं बरं असेल गाणं संध्याकाळी हरवणारं? नाही नाही नाही, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येणं. ऐकूया. रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना. चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना. बेधुंद आज आसमंत सारा, कुंजात गात मंद धुंद वारा, गाते तुरी प्रिया तुझा इशारा, देहावरी फुले असा शहारा, तुझा इशारा असा शहारा. हाय रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना. लाजेत आजही फुले नहाती, गाली अनार प्रीत गीत गाती, तू ये निशान शिंकरी पुकारा, दे ये प्रिया मला तुझा निवारा, तुझा निवारा, तुझा निवारा. हाय रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडांच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना. चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना. ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला. खूप खूप सुंदर. येस. यानंतरच्या गाण्यासाठी खास एक कविता. तुझं काय ग, तू येऊन पुन्हा जाशील, सुखावलेल्या जखमांवरच्या खपल्या पुन्हा काढून जाशील. तू दिलेल्या जखमा देखील हल्ली हव्या हव्याशा वाटतात. कदाचित त्या जखमांमुळेच तुझ्या आठवणी ताज्या राहतात. तू स्वतःबद्दल किती सहजच सांगून गेलीस, माझ्याबद्दल ऐकायचं मात्र विसरून गेलीस. माझं हृदय तर घेऊन गेलीसच, पण तुझं मात्र द्यायचं विसरून गेलीस. कविता थोडी वेगळी, गाण्याचा बाज त्याहून वेगळा आहे. पुढलं गाणं एक
कोळी गीताशी साधर्म्य साधणारं अतिशय सुंदर सगळ्यांचं आवडतं गाणं ऐकताना जाणवतही नाही की एका बंगाली गायकाने हे मराठी गाणं गायलं आहे. त्यातला मराठी बाज किती सहज साधला आहे त्यांना. या गाण्याच्या निमित्ताने डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांना एक आदरांजली वाहूया मनातल्या मनात. गाणं सुंदर आहे. ग तुझं टप्पूर डोलं जसं कोल्याचं झालं. प्रशांत आणि वनिता या. माझं काळीज भोळं त्याचं मासोळी झालं. प्रेमात गुंतलेला माणूस कुठच्या रूपामध्ये कसा कसा गुंतवून घेतो स्वतःला. ऐकूया हे नयनरम्य आणि अत्यंत श्रवणीय असं गोमुसंगतीनं माझ्या तू येशील का. संगतीनं माझ्या तू येशील काय. गोम संगतीनं माझ्या तू येशील काय. माझ्या कीर्तीची राणी तू होशील काय. गोम संगतीनं माझ्या तू येशील काय. संगतीनं माझ्या तू येशील काय. गोम संगतीनं माझ्या तू येशील काय. माझ्या तू येशील काय. गोम संगतीनं माझ्या तू येशील काय. रुपयाची नथ मी घालीन ग तुला मिरवत मिरवत नेईन. ग तुला रुपयाची नथ मी घालीन ग तुला मिरवत मिरवत नेईन. तुझ्या गोम संगतीनं माझ्या तू येशील काय. गोम संगतीनं माझ्या तू येशील काय. गोम संगतीनं गोम संगतीनं सुंदर. पुढील गाण्यासाठी आमची शशी आणि संजय यांना आमंत्रित करते. उमेशजी जरा प्लीज.
अजय अतुल यांनी त्यांच्या सांगीतिक कर्तृत्वाने मराठी संगीताला खरंच एका वेगळ्याच विश्वात आणि अतिशय उच्च शिखरावर नेऊन ठेवलं आहे. महाराष्ट्राला लाभलेलं ते म्हणजे ती जोडी म्हणजे एक वरदानच आहे. प्रेमात पडलेल्या नवख्या अल्लड तरुणाईची नजाकत किती छान साकारली आहे ह्या गाण्यात. खरंच ऐकण्यासारखं आणि पाहण्यासारखं आहे हे गाणं. गीत अजय अतुल, नागनाथ मंजुळे. संगीत अजय अतुल. स्वर अजय गोगावले आणि चिन्मयी श्रीपदा. चित्रपट अर्थातच सैराट. गाणं आहे सैराट झालं जी. ऐकूया. हातामंदी हात आलं जी सैराट झालं जी. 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 सैराट झालं जी.
अप्रतिम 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 संजय सुपर्ब लागला होता आवाज. शशी खूप खरंच सैराट झालं जी, खूप छान झालं. पुढील गाण्यासाठी अनुश्री आणि राजन, बरोबर आहे ना आता? हो ना. अनुश्री आणि राजन यांना बोलावते आहे. मंगेश पाडगावकरांचे शब्द, श्रीनिवास खळ्यांचं संगीत, अरुण दाते, सुधा मल्होत्रा म्हणजे एक पंजाबी गायिका, तिने गायलेलं हे सुप्रसिद्ध अतिशय सुंदर असं गीत. काळानुरूप त्यातले गायक नाही फक्त गायिका बदलत गेल्या, पण गायक म्हणजे अरुण दाते ठाम स्थिर तसेच होते. असं हे अतिशय सुंदर, आणि ही माहिती मला सुधीरजींनी दिलेली आहे. तर प्रणय मधुर शांत लाजरं असं हे गाणं. भावना तर मी सांगितल्या, पण त्या खरंच किती तरलतेने मांडल्या आहेत हे मनापासून ते गाणं ऐका म्हणजे खरंच ते कळेल. ऐकूया. शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्यातून. शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी. शुक्र तारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी. चंद्र आहे स्वप्न वाहे धुंद या गाण्यातुनी. आज तू डोळ्यात माझ्या, आज तू डोळ्यात माझ्या मिसळली डोळे पहा. तू अशी जवळी रहा, तू अशी जवळी रहा. लाजऱ्या माझ्या फुलारे गंध हा बिलगे जीवा. लाजऱ्या माझ्या फुलारे गंध हा बिलगे जीवा. अंतरीच्या स्पंदनाने अंतरारे ही हवा. अंतरीच्या स्पंदनाने
चंदनाने अंतरारे झी हवा भारलेल्या या स्वरानी भारलेला जन्म हा तू अशी जवळी रहा तू अशी जवळी रहा शुक्रतारा मंदवारा चांदणे पाण्यातुनी मिसळुनी डोळे पहा तू अशी जवळी रहा तू असा जवळी रहा खूप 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 सुंदर गाणी. मंडळी छान वाटतंय ना ऐकायला? थँक्यू थँक्यू. तुमचा असाच प्रतिसाद लाभू दे. पुढल्या गाण्यासाठी उमेशजींना बोलावते आहे. शंकर वैद्य यांचं गीत, हृदयनाथ मंगेशकरांचं संगीत, अरुण दाते यांनी गायलेलं हे अतिशय सुंदर प्रगल्भ असं भावगीत. या गाण्याच्या निमित्ताने एक कविता. काय चंद्र आणि चांदण्या यांचे खेळ आता जुने झाले. तुझ्या येण्याने गजबजलेल्या माझ्या शहराचे रस्ते आता तुझ्या जाण्याने सुने झाले. रात्रभर तुझ्या आठवणीत मी ताऱ्यांना सुद्धा झोपू दिले नाही. रात्रभर त्या जागल्या, पण माझा विरह त्यांना कळलाच नाही. तू बरोबर नसताना फक्त तुला पाहणं आणि नसताना तुझ्यासोबत आठवणींच्या हिंदोळ्यांवर झुलणं. किती विरहाची व्याख्या किती छान विस्तृत करून लिहिली आहे. मला खरंच खूप हेवा वाटतो ह्या कवींचा. खूप सुंदर गाणं आणि तितकंच अप्रतिम हे गीत आहे. या गीताबद्दल मला वेगळं काही लिहिता आलं नाही म्हणून ही कविता. खूप सुंदर गाणं आहे. नाही, खरंच नाही लिहिता आलं. उमेशजी सादर करतात. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. गमधनी रे निध गमधनी रे गरे गरे सा स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू
गत जन्मीची ऊण सापडे ओळखले कामना परगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला जन्मीची ऊण सापडे ओळखले कामना परगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला बदलीस तुम्ही सावित्री ती शकुंतला मी दमयंती बदलीस तुम्ही सावित्री ती शकुंतला मी दमयंती नाव भिन्न परी मी ती प्रीती चैतन्याचा पूरते धवा गंगेला पातला परगंगेचा काठावरती वचन दिले तू मला अफाट जगती जीवन जगन दुवे निखळता कोठून मिलन अफाट जगती जीवन जगन दुवे निखळता कोठून मिलन जीव भुकेला हात धवातून जन्मामधुनी पिसाट फिरता भेट घडे आजला परगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला गत जन्मीची ऊण सापडे ओळखले कामना परगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. मित्र हो, सध्याचं जे युग आहे सोशल मीडियाचं युग आहे आणि अशा फेसबुक व्हॉट्सअप टेलिग्राम हे ते सगळं चालू आहे. त्याच्यामध्ये आपल्याला विनोदाच्या आणि आनंद घ्यायच्या नवीन नवीन संधी उपलब्ध होतात. आता तुमच्यापैकी किती जणांनी गुगलने केलेला अनुवाद वाचला आणि त्याचा आनंद घेतला आहे मला कल्पना नाही. पण पुढचं जे गाणं आहे त्याचा मी आता एक अनुवादित घोषणा करतो, बघूया किती जणांना समजते ते. द नेक्स्ट सॉन्ग इज वुमन वुमन सी हाऊ माइंड पीकॉक्स फेदर्स ब्लूम, मूवी मेलोडियस ऑफ मोहिते, ओरिजिनली संग बाय क्रीपर, नाव बिंग प्रेझेंटेड बाय प्रोग्रेस डॉक्टर. कळलं का कोणतं गाणं? हे खरंच बाई बाई मनमोराचा कसा पिसारा फुलला, मोहित्यांची मंजुळा, प्रगती वैद्य आणि ओरिजिनली लता.
आणि लताचं संगीत आहे आनंद गनियाना. अनिलजी, हे खरंच गुगलनी केलं होतं की ऑडिशन केलेलं आहे? माझ्यासारखंच कर. डान्स राहिलाय पण काय करणार, हे इथे आता बसायलाच आपल्याला जागा नाहीये तर काय करणार. सॉरी. खरंच आहे. येस, किती छान. बघा, कधी कधी नुसतं ऐकायला पण मजा येते. व्हेरी गुड. पण कळतं ना, सुरांना भाषा नसते. थँक्यू. किती गोड. असू दे. असो, पुढल्या गाण्याकडे वळूया. अपर्णा आणि प्रशांत पुढल्या गाण्यासाठी येत आहेत. सुंदर गाणं, खूप सुंदर. लता दिदींचा आवाज ह्याच्यात ऐकतच राहावा. मला स्वतःला हे गाणं ऐकायला आणि गायला प्रचंड आवडतं. गाणं हो घेते ना, मला काहीच हरकत नाही आहे. राया तुझे हात माझ्या हातात गुंफुनी, उन्हात चांदणं आलं लाज पांघरुनी. किती छान. अतिशय चपखल शब्द. आपल्याला जे शब्द उच्चारतानाही कष्ट होतात ते लीलया आपल्या संगीतात आणि स्वरसाजात इतके सुंदर गुंफले. खरंच दैवी आहेत ही लोक आणि आपण सगळे सुदैवी आहोत, कारण आपल्याला हे सगळं मिळतं. खरंच थँक्यू. ऐकूया पुढलं गाणं. चिंब पावसानं रान झालं आबादन.
झाकू नको कमळनबाई एकांताच्या कोणी, झाकू नको कमळनबाई एकांताच्या कोणी, रूपखनी अंगावरली, रूपखनी अंगावरली, सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी. चिंब पावसान रान झालं आबादानी, राया तुझे हात माझ्या हातात घुमवली, उन्हाचं चांदण आलं लाज पांघरली. राया तुझे हात माझ्या हातात घुमवली, उन्हाचं चांदण आलं लाज पांघरली, लाज पांघरली, लाज पांघरली. झाकू नको कमळनबाई, झाकू नको कमळनबाई, सखे लावण्याची खाणी, लावण्याची खाणी. चिंब पावसान रान झालं आबादानी, तुझ्या डोळ्यांच्या सांदीत सावल्यांची राणी, पाण्यामंदी झिम्माधर आभाळस्वानी. तुझ्या डोळ्यांच्या सांदीत सावल्यांची राणी, पाण्यामंदी झिम्माधर आभाळस्मनी, आभाळस्मनी, आभाळस्मनी. सन रान झालं आबादानी, झाकू कशी पाठी भरली, झाकू कशी पाठी भरली, चांदण गोंधणी बाई, बाई चांदण गोंधणी. चिंब पावसान रान झालं आबादानी, चिंब पावसान रान झालं आबादानी. थँक्यू. पुढचं गाणं एक ड्युएट आहे आणि आजकालच्या सगळ्यात लिडिंग हिरो असेल कदाचित अंकुश चौधरी, तो आणि स्मिता शेवाळे यांच्यावरती आहे. सिनेमाचं नाव मात्र जुनाट आहे, म्हणजे यंदा कर्तव्य आहे. आता इथे अर्ध्या लोकांना कर्तव्याचा अर्थ माहीत नसेल, पण पूर्वीच्या काळी ज्यावेळी कोणाला लग्न करायचं असेल त्यावेळी म्हणायचे की आमच्या इथे यंदा कर्तव्य आहे. हल्ली म्हणतात आमच्या इथे यंदा टाइमपास आहे, यंदा ब्रेकअपचं ॲडव्हान्स बुकिंग आहे, हे आहे ते आहे. तर तसं नाही आहे. सिनेमाचं नाव जुनं आहे. गाण्याच्या बोलत आभास हा छळतो मला आणि प्रस्तुत करतायत प्रगती आणि संजय.
कधी दूर दूर कधी तू समोर मन हरवते आज का काहे कसे होते असे ही आस लागे जीवा कसा सावरू मी यावरू ग मी स्वतः दिसे स्वप्न काहे जागता नाही मला आभास हा छळतो तुला छळतो मला आभास हा कधी दूर दूर कधी तू समोर मन हरवते आज का काहे कसे होते असे ही आस लागे जीवा कशी सावरू रे मी स्वतः दिसे स्वप्न काहे जागता नाही मला आभास हा छळतो तुला छळतो मला आभास हा क्षणात सारे उधाण वारे झुडूक होऊन जाती कधी दूर तूही कधी जवळ वाटे पण काहीच नाही राहती मी अशीच हसते उगीच लाजते पुन्हा तुला आठवते मग मिटून डोळे तुला पाहते तुझ्याच साठी सजते तू नसताना असल्याचा खेळ हा दिसे स्वप्न काहे जागता नाही मला आभास हा छळतो तुला छळतो मला आभास हा बसना हळूच हसना अशीच हवी मला तू पण माहित नाही मलाही अजून कशीच आहेस का तू नवे रंग सारे नवी वाटे ही हवा दिसे स्वप्न काहे जागता नाही मला आभास हा छळतो तुला छळतो मला आभास हा कधी दूर दूर कधी तू समोर मन हरवते आज का काहे कसे होते असे ही आस लागे जीवा कशी सावरू रे मी स्वतः दिसे स्वप्न काहे जागता नाही मला आभास हा छळतो तुला छळतो मला आभास हा थँक्यू. पुढल्या गाण्यासाठी शशी आणि कैलाश समोर येतात. आपल्या ऑल टाईम फेवरेट गाणं, अप्रतिम संगीत, सहज सुंदर, परिस्थितीला साजेसा, त्या वेगळ्या वातावरणाला साजेसा शब्द आणि सचिन पिळगावकर आणि वर्षा उसगावकर यांचं अप्रतिम नृत्य आणि अतिशय सुंदर असा अभिनय. शांताराम नांदगावकरांचं गीत, अरुण पौडवाल यांचं संगीत, अनुराधा पौडवाल आणि सचिन पिळगावकर यांच्या आवाजात सादर झालेलं चोरीचा मामला मामाही थांबला. ऐकूया गाणं.
चोरीचा मामला मामाही थांबला चोरीचा मामला मामाही थांबला प्रेमान देहात हाती तूच माझी मैना मरण नको छैना या इष्टाच्या गोड गोड राती हो अशी तू राहू नको प्रीत अधुरी ठेवू नको रात नशिली तू ही रसिली मदनाचा सुटलाय वारा तू लाजू नको भीड अशी ही ठेवू नको धुंद जवानी ताल सुरानी मदहोश जग हे झाले ये नाराणी तू ये ना चोरीचा मामला हा मामा ही थांबला चोरीचा मामला मामा ही थांबला प्रेमान देहात हाती तूच माझी मैना करू नको दैना या इष्टाच्या गोड गोड राती हो राणी तू ये ना वा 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 खूप खूप छान. कैलासच्या तोंडून मी मराठी गाणं पहिल्यांदाच ऐकते. नेहमी त्याला हिंदीच गाणी गाताना ऐकते. अप्रतिम सादरीकरण. खूप छान गातोयस. खूप छान. पुढील गाण्यासाठी सुधीरजींना बोलावते आहे. या गाण्याच्या निमित्ताने एक मस्त असा जोक आहे.
गाण्याशी रिलेटेड आहे पण नाही पण. एक मित्र भेटला होता, तो मला सांगत होता काल त्याच्या भाषेत. आज सकाळीच तिचा फोन आला, रडत होती, मला सॉरी म्हणाली. त्याच रडवेल्या स्वरात ती हे पण म्हणाली, तू जसं म्हणशील तसं वागेन, तुझ्याशी कधी भांडणार नाही, तुझं सगळं काही ऐकेन. तिचं सगळं ऐकून मी गहिवरलो. कोणाची बायको होती कोणाच ठाऊक, पण ऐकून बरं वाटलं. सो पुढलं गाणं आहे, डावं भांडून जाऊ नको, डावं मोडू नको. गाणं ऐकूया. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. आणले तू तुझे सर्व मी आणले, आणले तू तुझे सर्व मी आणले, सर्व काही मनासारखे मांडले. तूच सारे तुझे दूर ओढू नको, ओढू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. सोडले मी तुझ्या भोवती सर्व गे, सोडले मी तुझ्या भोवती सर्व गे, चंद्र ज्योती रसाचे रुपेरी फुगे. फुंकरीन फुगा हाय फोडू नको, फोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. गोकुळीचा सखा तूच केले मला, गोकुळीचा सखा तूच केले मला, कौतुकाने मला हार तू घातला. हार हासून घालून तोडू नको, तोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. काढले मी तुझे नाव तू देखिले, काढले मी तुझे नाव तू देखिले, आणि माझे पुढे नाव तू रेखिले. तूच वाचून लाजून खोडू नको, खोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. डाव मांडून भांडून मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको, डाव मोडू नको. खूप छान, खूप सुंदर गाणं. पुढील गाण्यासाठी शशी आणि प्रशांत यांना बोलावते आहे. मस्ती, तक्रार, छेडछाड सगळ्या गुणांनी युक्त असं हे गाणं. सचिन सुप्रिया पडद्यावर आणि खुद्द सचिन आणि अनुराधाताई गाण्यांचा स्वरसाज घेऊन हे गाणं इतकं सुंदर नटवलं आहे की प्रत्येक गाणारा हे गाणं गायल्याशिवाय राहत नाही. नेत्र आणि कर्णमधुर असं हे गाणं. शांताराम नांदगावकरांचं गीत, अनिल अरुण यांचं संगीत, सचिनजी अनुराधाताईंचा आवाज. ऐकूया, ही नवरी असली. ऐकूया. ही नवरी असली, अरे ही मनात खसली, ही
नवरी असली अरे ही मनात ठसली तिचा नखरा पाहून काळीज उडतय हो धक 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 हा नवरा असला अरे हा कोपऱ्यात बसला हा नवरा असला अरे हा कोपऱ्यात बसला मला येता जाता चोरून बघतय हो नवरी असली अरे ही मनात ठसली हो मनातलं सार सांगून केली कशी चिरवली खोडी स्वप्नात आता रंगून गेली दोहांचोही जोडी मनातलं सार सांगून गेली कशी चिरवली खोडी स्वप्नात आता सांगून गेली दोहांचोही जोडी ही पोरगी पटली नवरी नटली ही पोरगी पटली नवरी नटली पोर शालू नेसून चमकत जाईल हो लक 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 हा नवरा असला अरे हा कोपऱ्यात बसला ही नवरी असली अरे ही मनात ठसली हो हे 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 लगीन झाल्यावर दावीन इंगा समजू नको मला भोळी जाग बायको झालीस तर मी देईन फुटाची गोळी लगीन झाल्यावर दावीन इंगा समजू नको मला भोळी जाग बायको झालीस तर मी देईन फुटाची गोळी मी हुकमाची राणी तुला मी पाजीन पाणी मी हुकमाची राणी तुला मी पाजीन पाणी आता तांडव सोडून मांडव घालूया बघ बघ ही नवरी असली अरे ही मनात ठसली हिचा नखरा पाहून गाडी जवळतय हो धक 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 हा नवरा असला अरे हा मनात ठसला मला येता जाता चोरून बघतय हो ही नवरी असली अरे ही मनात ठसली हा नवरा असला अरे हा मनात ठसला हो हे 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 वा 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 क्या बात. पुढल्या गाण्यासाठी राजनजींना बोलावते. गाण्याच्या निमित्ताने आणखीन एक कविता. रात्री जागून विचार करणं प्रेम नसतं. स्वप्नात तिच्या संगे जगणं प्रेम नसतं. हातात हात धरून चालणं सुद्धा प्रेम नसतं. ती नसताना तिचं असणं प्रेम असतं. असंच प्रेम अनुभवूया ह्या गाण्यात. तोच चंद्रमान भात ऐकूया. तोच चंद्रमान भात तीच चैत्र यामिनी तोच चंद्रमान भात तीच चैत्र यामिनी एकांती
तोच चंद्रमा नभात नीरवताती तशीच धुंद तेच चांदणे छाया निरेखियले चित्र तेच देखणे जाईचा कुंज तोच तीच गंध मोहिनी एकांती मज समीप तीच तुही कामिनी तीच तुही कामिनी तोच चंद्रमा नभात सारे झरिते तसेच धुंदियाज ती कुठे मीही तोच तीच तुही प्रीती आज ती कुठे तीन अर्थ ताउरात स्वप्न तेन लोचनी एकांती मज समीप तीच तुही कामिनी तीच तुही कामिनी तोच चंद्रमा नभात त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा वाळल्या फुलांत व्यर्थ गंध शोधतो पुन्हा गीत येन ते जुळून भंगल्या सुरातुनी एकांती मज समीप तीच तुही कामिनी तीच तुही कामिनी तोच चंद्रमा नभात. सुपर, अप्रतिम अप्रतिम, खूप सुंदर. पुढील गाण्यासाठी अनुश्री आणि संजय. आलेल्या प्रत्येक माणसाचे मनापासून माझ्या आणि शशीकडून खरंच मनपूर्वक आभार. खरंच आपण सगळे आहात म्हणून आम्हाला उत्साह आहे आणि म्हणून ही गाणी इतकी तन्मयतेने आणि इतकी छान सादर होत आहेत. मंगेश, खूप खूप धन्यवाद. हा आमचा मित्र, ह्याला हा आल्यामुळे मला सुचली, म्हणजे आठवली म्हणून ही कविता आता वाचणार आहे मी. हा आला म्हणून केवळ हा निमित्त आहे. हो, ऑल द वे फ्रॉम ठाणा. आणि अतिशय छान गाणारा तोही आहे. मराठीही तितकंच सुंदर गातो. मैत्रीला गंध बकुळीचा असतो, सुकेल तसा आणखी वाढतच जातो. मैत्रीला काया चंदनाची असते, झिजेल तशी आणखी सुवासिक होते. मैत्रीचा स्वाद अमृतासारखा असतो, थेंबभर मिळाला तरी आयुष्यभर पुरतो. मैत्रीचं नातं दुधात मिसळलेल्या साखरेसारखं असतं, कितीही प्रयत्न केले तरी वेगळं होणं शक्य नसतं. मैत्रीचा विश्वास हा मैत्रीच असते, तडा गेला मात्र खाली फक्त राख उरते. त्यामुळे मैत्री जपायची असते आणि मैत्री करायची असते. खूप खूप धन्यवाद मंगेश, थँक्यू. गाणं ऐकूया, अतिशय सुंदर गाणं. निसर्ग राजा ऐक सांगते, आपल्या मनातलं गुपित निसर्गाशी शेअर करणारी ही. ऐकूया. तेरी बिचू मेरी बिचू, कुणाला काही सांगू नका. कपल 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 कपल. निसर्ग राजा ऐक सांगते,
करीते गुर्याने डोळ्यात इशारे हसले हसले ते मोठ्या तोऱ्याने कसे न त्याला कळले न तुझ्या त्या ओठाने ओठ न हलले शब्द न जुळले ओठ न हलले शब्द न जुळले ओढ चुकले रे कुणी माझ्या मनात लपले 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 रे निसर्ग राजा ऐक सांगतो तुम्ही आलात म्हणून जर थांबाना वा छान दिसतंय हे रूप भिजलेलं आणि ते पहा तुमचं मनही भिजलेलं कशानं प्रेमान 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 निसर्ग राजा ऐक सांगतो पीत जपलंय र कोणी माझ्या मनात लपलंय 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 र प्रीतीचा दिसला दिसला मग संशय कसला हा नखरा का मग असला कसला हा लडचाळा प्रेमात पहाणा कसला कसला तो प्रिय बोळा प्रीत अशी तर रीत अशी का प्रीत अशी तर रीत अशी का थोड पडलंय र कोणी माझ्या मनात लपलंय र कोणी माझ्या मनात लपलंय र कुणी माझ्या मनात लपलंय र कुणी माझ्या मनात लपलंय र निसर्ग राजा ऐक सांगतो निसर्ग राजा ऐक सांगते निसर्ग राजा ऐक सांगतो क्या बात आहे वाव सुपर सुपर खूप छान मजा आली ना क्या बात आहे यानंतर आता असं काही सादर होणार आहे आणि तुम्हाला आणखीन मजा येणार आहे येस पुढल्या सुंदर अशा येस नक्की पुढच्या परफॉर्मन्ससाठी मी अंजूला बोलावते आहे अंजू म्हणजे शशीची लेक ती जे काही सादर करणार आहे ते प्रत्यक्ष अनुभवा मी काहीही बोलत नाही त्याबद्दल काजळ लावून आले मी आज असं नका बघू हो येते मनाला केला शिंगार आज घातलयाचा दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास नखरी बाली खरी घाली घालून साडी लाल गुलाबी पागल कर दे तुझी मोरनीशी चाल गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी माझ्या माझा काय गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी माझ्या माझा काय झाला क्लोज आता बाय मान वरती ओके राय फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाक मस्त खुशी मध्ये बायको माझी करीन पिलो फाईट माझा हो दे बघा गिफ्ट करतो रिंग लाईट नको मला ज्या घरी आता जेवण करून जाईल सेलिब्रिटी तू मी तुझा पान बनून राहील येणार सेल्फी साठी क्राऊड मला फील होतंय प्राऊड कशी करून पाहिजे ना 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 ना
लेट्स गो गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी माझा फोटो माझा काळ किती मी क्यूट किती गोड किती छान दिसते मी भारी माझा फोटो माझा काळ नसले जरी डिंपल हिरोईन दिसते मी हिरोईन थोडे दिवस थांबशी लाईन लागेल लांब मी पण बनूनच दाखवेन हिरोईन ए माझी चाच तू माझी फास मी तुझा समर्थ उद्या पण आज मी बोलेलो किस मी ती बोलली आज ने बनू नको म्हणे इम्रान हाश माथ्याची टिकली पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी मारुती का चांदीचं कंगण सोन्याचं गंठ करीन गिफ्ट नाही करत मजाक पूरी करीन तुझी हर एक विश नको करू शंका ना सवाल गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मी भारी म्हणे फोटो माझा काळ गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काळ क्या बात आहे. आज्ञेवर हुकूम फोटो काढले की नाही सगळ्यांनी. खूप छान. बघा कैलासनी व्हिडिओच काढलेला आहे. क्या बात आहे. हो तिने सांगितलं अप्रतिम अप्रतिम. मंजू खूप छान. खूप खूप सुंदर. गुलाबी ड्रेस पहन के आई है. अभी क्या कुछ तय नहीं था तो क्या करती है. बहुत सुंदर सुंदर. और अभी अभी तैयार किया हुआ गाना और कितना अच्छा हो सकता है. बहुत सुंदर. जी हाँ बहुत बहुत खूप खूप सुंदर. अनु अज्जू खूप छान. पुढल्या गाण्यासाठी आता माताजी शशीजी येतात. शशीचं गाणं तेवढंच मस्त फटाकडं गाणं आहे. ऐका. त्या गाण्याच्या निमित्ताने एक कविता. असा असावा तो नाही भेटले मी दिवसभर तर त्याने खूप बेचैन व्हावं. संध्याकाळी ऑफिस बाहेर भेटून मला अगदी सरप्राईज द्यावं. भेटण्यासाठी ठरलेल्या ठिकाणी त्यानं नेहमी माझ्या आधी यावं आणि मी उशिरा आले म्हणून मग लटके लटके रागवावं. फिरताना जर मी नजरेआड झाले तर त्यानं कावरं बावरं व्हावं आणि मी दिसल्यानंतर मात्र अश्रू लपवत मला प्रेमाने ओरडावं. माझं काही चुकलं तर त्यानं कधीही न रागवावं. अबोला धरून मला न रडवता काय चुकलं ते समजवावं. ज्याची कल्पनाही नाही केली इतकं भरभरून प्रेम देणारी ती व्यक्ती असावी. माझी आठवण आली त्याला की त्यानंही माझ्यासाठी एक कविता लिहावी. खूप सुंदर. तर नवरा कसा असावा. बापरे केवढी मोठी लिस्ट असेल. तशाच लिस्टमधलं हे गाणं. आता हिला कसा कसा नवरा हवा आहे आणि शेवटी कसा मिळतो आहे बघूया. ऐकूया. येस बिब ह्या बिब मिळाला जरी असला तरी ख्वाहिशे अनंत है. चलो बिब ह्या बिब आज आले उद्या मिळणार नाही. आज आले उद्या मिळणार नाही. आंबा लगीन करायचं आहे मला देखणा नवरा हवा ग बाई. आंबा लगीन करायचं आहे मला देखणा नवरा हवा ग बाई. बोलली बोयात नवरडत कोकणा नवरा हवा ग बाई मला कोकणा नवरा हवा ग. कोकणा नवरा हवा ग बाई मला कोकणा नवरा हवा ग. मला दर्यात
देखना गबाई भाव कब साथ बड़ महंगा पेंट वर माझा भरोसा मला गबाई गल्ली देखा तो कहाँ जाए, लेकिन फिर भी यस, लेकिन फिर भी नवरा मिला ही नहीं तो एग्जैक्टली बम्बई में भी नहीं मिला। चलो अच्छी बात है। सबने एंजॉय किया ना, वही बहुत है, और क्या चाहिए। चलो अगले गाने की तरफ मुड़ते हैं, नाही पुढल्या गाण्याकडे वळूया। सॉरी कळलं नव्हतं ना, बघा मग आधी गाणं, हे गाणं केव्हा रचून ठेवलंय तरी आपण ऐकलं नाही। बघा आज ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गाणं मिळालं ऐकायला। असो, पुढल्या गाण्यासाठी मंगेशजींना बोलावते। मंगेश, आज आमच्याकडे पण मंगेशजी आहेत। दीदींचं म्हणजे आनंद घन लता दीदींचं संगीत आणि महान संगीतकार रिनदाजींचा स्वर असं लाभलेलं हे गाणं
सुंदर गावरान भाषेचा बाज चढवलाय प्रत्येक शब्दाला. गाणं ऐकताना संपूर्ण चित्र डोळ्यासमोर साकारतं. मनापासून ऐकून बघा, मी म्हणते ते नक्की पटेल. पन्हाळा गडाच्या पायथ्याशी हे शूटिंग झालं आहे. आपल्याला निदान आठवणीत तरी बैलगाडी समजते, कळते, आठवते. आपल्या पुढच्या पिढीला तर काही कळणार नाहीये हे आता. किती मजा यायची त्या बैलगाडीची खरोखरी. असो, या गाण्याच्या निमित्ताने ते अनुभवूया, ऐकूया. डवलं मोराच्या मानचा. सगळ्यांनी मस्त साथ द्या यांना. ऐकूया गाणं. जीवा शिवाची बैल जोड लावेल पैजला आपली कुड. डौल मोराच्या मानचा डौल मानचा यग रामाच्या बाणाचा एक बाणाचा. डौल मोराच्या मानचा डौल मानचा यग रामाच्या बाणाचा एक बाणाचा. तान्या सर्जाची हा नाम जोडी, तान्या सर्जाची हा नाम जोडी. पुन्हा हवी हाती घोडी माझ्या राजा, पुन्हा होवी हाती घोडी माझ्या राजार. डौल मोराच्या मानचा डौल मानचा यग रामाच्या बाणाचा एक बाणाचा. धरतीया बाळाची चाक त्याच्यातून वेची हो गाडी. धरतीया बाळाची चाक त्याच्यातून वेची हो गाडी. सूर्या चंद्राची हो जोडी, सूर्या चंद्राची हो जोडी. त्याच्या सर्गाची रमाडी सर्गाची महाडी, त्याच्या सर्गाची रमाडी सर्गाची महाडी. डौल मोराच्या मानचा डौल मानचा यग रामाच्या बाणाचा एक बाणाचा. सती शंकराची माया विष्णू लक्ष्मीचा राया. सखी शंकराची माया विष्णू लक्ष्मीचा राया. सूर पर करतीची जोडी, पुरुष पर करतीची जोडी. डाव पर पंचाचा मांडी माझा राजा, डाव पर पंचाचा मांडी माझा राजा. डौल मोराच्या मानचा डौल मानचा यग रामाच्या बाणाचा एक बाणाचा. तान्या सर्जाची हा नाम जोडी, तान्या सर्जाची हा नाम जोडी. हवीत होती गोडी माझ्या राजार, पुन्हा होवीत हाती घोडी माझ्या राजार. डौल मोराच्या मानचा डौल मानचा यग रामाच्या बाणाचा एक बाणाचा. डौल मोराच्या मानचा डौल मानचा यग रामाच्या बाणाचा एक बाणाचा. वा वा वा. पुढल्या गाण्यासाठी वनिता आणि सुनील. दादा कोंडकेंचा डबल रोल असलेला एकमेव चित्रपट, जो मी सुद्धा मागच्या आठवड्यात पाहिला. हे गाणं आजपर्यंत ऐकत आले, गात आले, पण हे गाणं कधीही पाहिलं नव्हतं, पण बघताना मजा आली. एक तर दादा कोंडकेंचा अभिनय दोन रोलमध्ये, एक गावरान आणि एक शहरातला, दोन्ही बाज अतिशय सुंदर सांभाळलेत त्यांनी. अप्रतिम गाणं. उषाजींचा जो काही ठसका ह्याच्यात आहे
तो खरंच गायला खूप मजा येते. ऐकूया हिल हिलपोरी हिला. हिल पोरी हिला तुझ्या कपालीला टिला. अगो हिल हिल पोरी हिला तुझ्या कपालीला टिला. तुझ्या कपालीला टिला. तुझ्या कपालीला टिला. फॅशन मराठी शो बाई तुला. हिल हिल पोरी हिला तुझ्या कपालीला टिला. अगं बघून जीव धडधडतो. तुझ्या नखऱ्याची चाल करी जीवाचं हाल म्हणजे गुलाबाचे फुला. गुलाबाचे फुला म्हणजे गुलाबाचे फुला. हिल हिल पोरी हिला तुझ्या कपालीला टिला. अगो हिल हिल पोरी हिला तुझ्या कपालीला टिला. थँक्यू. थँक्यू. मजा आली. खूप खूप